बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कुडाळ येथील व्हिक्टर डॉन्टस लॉ कॉलेजच्या वतीनं गोवा आणि महाराष्ट्रातील प्रख्यात उद्योजक अवधूत तिमलो यांचा नुकताच सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाचे संस्थापक व्हिक्टर डॉन्टस यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन तिमलो यांना गौरविण्यात आलं. कुडाळ येथील व्हिक्टर डॉन्टस लॉ कॉलेजच्या वतीनं उद्योजक अवधूत तिमलो यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर श्याम वडेर, महाविद्यालयाचे सल्लागार मलुष्ठे, महाविद्यालयाच्या प्राचार्या शिल्पा मरगज, कोकण सातचे संपादक संचालक संजय ढवळीकर, फोमेंतो समूहाचे सदानंद देसाई तसेच आनंद परुळेकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचीही मोठी उपस्थिती लाभली. सत्काराला उत्तर देताना अवधूत तिमलो यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कायद्याचं शिक्षण घेत असताना केवळ खटलेबाजीवर भर न देता समाजातील वाद, तंटे आणि मतभेद हे मध्यस्थी, संवाद आणि तडजोडीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करावा असं त्यांनी आवर्जून सांगितलं. यामुळे समाजात सौहार्द टिकून राहण्यास मदत होईल असंही त्यांनी नमूद केलं. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला असून विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचा एक नवा दृष्टिकोन मिळाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. This is not a planned visit, but he hijacked me and brought me here. This I made an introduction, but then I am learning who I am. Because sometimes we go forward on a path, but we forget our immediate past. So these are reminders of sorts. And it's so nice to be here because it's a small gathering. Petitioner, respondent, all that is okay in a system that worked and made Britain great. But when we have to look at India, we have to go back to society in a manner that we use that and this and everything and make our lives better. So I said what I could on a short time, and you suggested there would be a bigger audience later than I was better prepared. So this is my preamble. Thank you for listening to me.